नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक शीतलकुमार सोपानराव भोंग, शीतलकुमार भोंग केमिस्ट्री यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत आणि त्या व्हिडिओमध्ये आपण चॅप्टर नंबर 13 आणि चॅप्टर नंबर 14 दॅट इज अमाइन्स अँड बायोमॉलिक्युल्स या चॅप्टरचे प्रश्नांबद्दल चर्चा करणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण चॅप्टर नंबर 12 दॅट इज अल्डिहाइड किटोन्स अँड कार्बोक्झिलिक ऍसिड पर्यंतचे प्रश्न बघितलेले आहेत. आज ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा एक छोटा चॅप्टर आहे अमाइन्स, त्याचं वेटेज आहे मार्क्स 3 विथ ऑप्शन 4. अतिशय छोटा चॅप्टर आहे, अतिशय पैकीच्या पैकी मार्क देऊन जाणारा चॅप्टर आहे. त्याच्यातले काही महत्त्वाचे प्रश्न आपण डिस्कस करणार आहोत. ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा पार्ट आहे. खूप मुलांना ऑर्गॅनिक केमिस्ट्री थोडंसं किचकट वाटतं, पण जसे जसे तुम्ही या क्वेश्चनचं प्रिपरेशन कराल तसं तुम्हाला सोपं वाटत जाईल. आणि या चॅप्टरचे व्हिडिओज पण मी प्रत्येक चॅप्टरचे प्रत्येक कॉन्सेप्ट वाईज व्हिडिओ मी केलेले आहेत, ते तुम्ही व्हिडिओ बघा, अगोदर व्हिडिओ बघा आणि नंतर शेवटी प्रश्न सोडवा. तर पुन्हा एकदा मी आपल्याला सर्वांना विनंती करतो की जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमैत्रिणी, नातेवाईक, जे कोणी 11वी 12वीला केमिस्ट्री शिकतायत त्यांना फॉरवर्ड करा. CBSE बोर्डचे असतील, स्टेट बोर्डचे असतील तरी त्यांना फॉरवर्ड करा, बिकॉज द सिलेबस इज सेम अँड यू विल गेट द आयडिया हाऊ द क्वेश्चन्स विल बी आज फॉर द बोर्ड एक्झामिनेशन. सो वी विल स्टार्ट फ्रॉम अमाइन्स. क्वेश्चन नंबर 1, राईट IUPAC नेम अँड स्ट्रक्चर ऑफ. सो हिअर it is very important in this chapter. IUPAC names will be asked, structure will be asked. For example, paratoluidine, methyl phenylamine, tri methyl amine, then ethyl dimethylamine. As an example, for example, these questions are given, but from the textbook we have to prepare all the IUPAC names and structures. Any one can be asked for the board examination. Question number 2, write the chemical reaction for the conversion of nitroalkanes to primary amines. Then question number 3, write the chemical equation for the preparation of ethyl amine from acetamide. Number 4, write Gabriel thalamide synthesis reaction with an example. This is a big question for 3 marks because 3 reactions are there involved in this Gabriel thalamide synthesis. Then explain Hoffman bromomide degradation reaction with an example. This is also the very, very important question. Many times from 1998, it is asked for the board examination, Hoffman bromomide degradation. So prepare it very well, write many times. Number 6, why amines are basic in nature? We have to explain why the amines are basic in nature. This is 1 mark. And joint question is asked, amine among N methyl methanamine and N ethylethanamine, which is more basic? Same type of question it asks for the board examination in February 2024. Only the change is in that question the PKB values are given and here the values are not given. So you will get the idea how the questions will be constructed. What is Mendes reaction? This is for 1 mark. Write the chemical equation for the preparation of ethyl amine by using methyl cyanide. This is the example of Mendes reaction. Number 8, write the chemical reaction of ethyl amine with number 1, caustic potash. Already we discussed this is also called as aqueous KOH, and chloroform. This is a Hoffman carbyl amine test. Primary amine use this test, remember, in the videos I already explained this reaction. Then number 2, nitrous acid. Number 3, Hinzberg reagent, that is benzyl sulfonyl chloride. And number 4, ethanol chloride. Question number 9, write the chemical reaction of benzene amine with nitrous acid. This is the reaction. Benzene amine is also called as aniline with nitrous acid. Then number 10, come to the number 10, write the chemical reaction of benzene diazonium chloride with following reagents. Number 1 is phosphinic acid. In bracket, it is given hypophosphorus acid H3PO2. Number 2 is ethanol. Number 3 is copper powder and HCl. Number 4,
कॉपर साइनाइड और पोटेशियम साइनाइड, नंबर 5 कार्बोलिक एसिड, इट इज ऑल्सो कॉल्ड एज फिनॉल, ऑल ऑफ यू नो कार्बोलिक एसिड, दिस इज द अनदर नेम ऑफ फिनॉल, देन नंबर 5 क्लोरोबोरिक एसिड फॉलोड बाई हीट, एंड द क्वेश्चन नंबर 11 इज राइट द स्ट्रक्चर ऑफ ज्विटर आयन ऑफ सल्फेनिलिक एसिड. सो ऑल द क्वेश्चंस आर कवर्ड फ्रॉम ऑल द टॉपिक, सो प्रिपेयर वेरी वेल ऑल दीज क्वेश्चंस, देन यू विल गेट द ब्रीफ आइडिया हाउ द क्वेश्चंस विल बी आस्क्ड ऑन आवर माइंड्स, विल गेट गुड मार्क्स इन केमिस्ट्री इफ यू प्रिपेयर दीज क्वेश्चंस वेरी वेल. नंबर 14 चैप्टर इज बायोमोलिक्यूल्स, इट इज रिलेटेड टू द बायोलॉजी, इट इज हैविंग द वेटेज 3 मार्क्स विथ ऑप्शन. जरी चॅप्टर हा खूप मोठा असला तरी क्वेश्चन्सवरून तुम्हाला आयडिया येईल की कोणत्या कोणत्या क्वेश्चनवर कोणत्या कोणत्या टॉपिकवर आपण प्रिपेअर केलं पाहिजे आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, व्हीएसएमध्ये कुठले प्रश्न विचारले जातील, एमसीक्यूमध्ये कुठले प्रश्न विचारले जातील, स्ट्रक्चर कोणते कोणते विचारले जातात आणि त्याच्या पद्धतीने आपल्याला आपल्या अभ्यासाचं नियोजन करता येईल. सो पहिल्यांदा मी जे व्हिडिओज केलेले चॅप्टरचे ते आवर्जून बघा, त्याच्यावरच्या टेस्ट सोडवा आणि नंतर शेवटी बोर्डाची परीक्षा जसे जसे जवळ येईल तशा ऑक्टोबर महिन्यानंतर क्वेश्चन बँक सोडवायला सुरुवात करायची, किंवा तुम्ही क्वेश्चन जरी अगोदर गो थ्रू केला क्वेश्चन मधून तरी तुम्हाला अभ्यास करताना आयडिया येईल की कोणत्या भागावर आपण जास्त भर दिला पाहिजे. सो वी विल स्टार्ट बायोमॉलिक्युल्स, राईट प्रिपरेशन ऑफ ग्लुकोज फ्रॉम सुक्रोज. सो दिस इज व्हेरी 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 इम्पॉर्टंट क्वेश्चन, मेनी टाइम्स दिस इज आस्क्ड फॉर एक्झामिनेशन, राईट प्रिपरेशन ऑफ ग्लुकोज फ्रॉम सुक्रोज. सो इथे एक्सप्लेनेशन पण लिहायचे आणि रिॲक्शन पण लिहायची, लक्षात घ्या. डोंट राईट ओनली थेरी, रिॲक्शन केमिकल रिॲक्शन लिहिणं महत्वाचं आहे आणि थोडक्यात त्याचं डिस्क्रिप्शन लिहायचं आहे. नंबर 2, राईट कमर्शियल मेथड फॉर द प्रिपरेशन ऑफ ग्लुकोज, दिस इज फ्रॉम स्टार्च, रिमेंबर समटाइम्स दे विल यूज दिस वर्ड राईट द कमर्शियल मेथड ऑर दे कॅन यूज द वर्ड राईट द प्रिपरेशन ऑफ ग्लुकोज फ्रॉम स्टार्च, असा वेगळ्या पद्धतीने फिरवून फिरवून प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंबर 3, राईट द केमिकल रिॲक्शन ऑफ ग्लुकोज विथ द फॉलोइंग रिएजंट्स, ग्लुकोजच्या रिएजंट सुरुवातीलाच आपल्या या चॅप्टर्समध्ये दिलेल्या आहेत, त्या रिॲक्शन आहेत एच आय बरोबर, दिस इज हायड्रो आयोडिक ॲसिड, नंबर 4, नंबर 2 इज एन एच फोर ओ एच, देन एच एन ओ 3, देन ब्रोमिन वॉटर अँड लास्ट वन इज ॲसिटिक अनहायड्राइड. दीज आर द रिॲक्शन्स टू एक्सप्लेन द स्ट्रक्चर ऑफ ग्लुकोज, दीज आर गिवन इन युअर टेक्स्ट बुक. देन नंबर 4, राईट द स्ट्रक्चर ऑफ बीटा डी ग्लुकोज बाय फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला, हे स्ट्रक्चरचे सराव करायचा आहे, बीटा डी ग्लुकोज अल्फा डी ग्लुकोपायरेनोज, देन राईट द स्ट्रक्चर ऑफ अल्फा डी फ्रुक्टोफिरानोज, हा स्ट्रक्चरचा सराव करायचा आहे. देन राईट द ग्लायकोसिडिक लिंकेज, ग्लायकोसिडिक लिंकेजवर एम सी क्यू मध्ये 100% प्रश्न विचारला जातो, लक्षात घ्या. बरेच पेपर जर तुम्ही अभ्यास केला असेल तर ग्लायकोसिडिक लिंकेजवर हा प्रश्न विचारलेला तुम्हाला आढळेल. जर ग्लायकोसिडिक लिंकेज वर व्ही एस ए तरी विचारला जाईल किंवा एम सी क्यू तरी विचारला जातो, नेहमी विचारला जाणारा प्रश्न आहे. तुम्ही सगळ्याचं ग्लायकोसिडिक लिंकेजचा एक चार्ट तयार करून ठेवावा असं मी सगळ्यांना विनंती करेल, सर्व मुलांना. ग्लायकोसिडिक लिंकेज माल्टोजमध्ये कुठलं असतं, लॅक्टोज सेल्युलोज आणि सुक्रोज. तुम्ही जर 2023 2021 पासूनचे जर पेपर बघितले तर प्रत्येक पेपरमध्ये तुम्हाला आढळेल की ग्लायकोसिडिक लिंकेजवर प्रश्न विचारलेला. देन क्वेश्चन नंबर 8, राईट द स्ट्रक्चर ऑफ ग्लायसिनचं स्ट्रक्चर विचारले, इट इज द अमायनो ऍसिड विथ नो कायरल कार्बन. नंबर 9, राईट द स्ट्रक्चर ऑफ झ्विटर आयन ऑफ ॲलॅनिन ऑर झ्विटर आयन ऑफ अल्फा अमायनो ऍसिड, जनरल टेक्स्टबुकमध्ये दिलेले त्याच्या प्रमाणे प्रिपरेशन करून घ्या, त्याचा सराव करा. नंबर 10, एक्सप्लेन टाइप्स ऑफ प्रोटीन्स विथ एक्झाम्पल, प्रश्न विचारलेला आहे बघा 2024 फेब्रुवारी 2024 पेपरमध्ये तुम्हाला प्रश्न सापडेल, एक्सप्लेन द टाइप्स ऑफ प्रोटीन्स, दोन टाइप्स आहेत. तुम्ही मी योग्य पद्धतीने खूप सोप्या पद्धतीने आपल्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेले, जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ अवश्य बघा. चॅप्टर सॉरी क्वेश्चन नंबर 11, डिफाईन, इथे डेफिनेशन्स काय दिलेले त्या चॅप्टरमधल्या, एन्झाइम्स फॉर 1 मार्क, पेप्टाइड बॉन्ड मेनी टाइम्स आस्क फॉर एक्झाम, denaturation of proteins and monosaccharides, so prepare all the definitions carefully. Number 12, write the name of sugar components present in DNA and RNA, this is the VSA. If
The sugar component is asked for DNA, we have to write only for DNA. If it is asked for RNA, we have to write only for RNA. And combine, if it is asked, it is for 2 marks. Number 13, write the structure of D ribose and 2D oxy D ribose. Structure sarav karaycha hai. Number 14, write names of pyrimidine bases present in RNA and DNA. The restriction dilele only pyrimidine bases se lehche hai. Tumhi याच्या रिलेटेड स्ट्रक्चरचा सराव करायचा आहे. नंबर 15, डिफाईन न्यूक्लिओटाइड, न्यूक्लिओसाइडची पण डेफिनेशन तयार करून ठेवा. सो दिस इज अबाउट द चॅप्टर नंबर 13 and 14. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शेवटचे दोन चॅप्टर राहिलेले, दॅट इज इंट्रोडक्शन टू द पॉलिमेर केमिस्ट्री अँड ग्रीन केमिस्ट्री अँड नॅनो टेक्नॉलॉजी, हा शेवटचा चॅप्टर आहे. ग्रीन केमिस्ट्री अँड नॅनो टेक्नॉलॉजीचा आपण व्हिडिओ बघू. तर व्हिडिओचा शेवट करण्याच्या अगोदर पुन्हा एकदा मी विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना फॉरवर्ड करा. थँक्यू.